पनवेल तालुक्यातील वाकडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक शुक्रवारी झाली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या रेणुका नामदेव जमदाडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यानिमित्त भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी नवनिर्वाचित उपसरपंच रेणुका जमदाडे यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे पनवेल तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, पंचायत समिती सदस्य भूपेंद्र पाटील, ओबीसी सेल जिल्हा सरचिटणीस दशरथ म्हात्रे, शिवाजी दुर्गे, सरपंच कुंदा पवार, माजी सरपंच नरेश पाटील, नामदेव जमदाडे, दुंद्रेचे माजी उपसरपंच रमेश पाटील, शिरवलीचे सरपंच दीपक बोंडे, माजी उपसरपंच परशुराम रिकामे, लक्ष्मण पाटील, खानावचे उपसरपंच बाळाराम पाटील, बाळाराम उसाटकर, मंगेश पाटील, सदस्य ॲडव्होकेट अरुण पाटील, प्रभावती खुटले, प्रेरणा भोपी, नीता पाटील, पुष्पा सोपान जाधव, रघुनाथ वाघ, मंगेश पाटील, नारायण मडवी, शांताराम पोपेटा, संतोष पाटील, कृष्णा जमदाडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. खऱ्या अर्थानं वाकडी ग्रामपंचायत भारतीय जनता पार्टी झाल्यापासून जेवढी जेवढी आपला कालावधी ठरलेला आहे उपसरपंचाचा किंवा सरपंचाचा उपसरपंचाचा, तेवढ्या वेळेमध्ये त्यांचा राजीनामा नेहमी होत असतो आणि ज्या त्या वेळेला बरोबर ती निवड बिनविरोध होत असतं. खरोखर मनापासून तुमचं हार्दिक कौतुक करतो सर्वांचं. आणि आपण, मी सरपंचांना उपसरपंचांना मनापासून सांगेन की आपण भारतीय जनता पार्टी या वाकडी ग्रामपंचायतीमध्ये कसा वाढेल या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी प्रयत्न करा. पुढची ग्रामपंचायत बिनविरोध कशी होईल या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी या गावामधली कामं केली पाहिजे. कारण आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये भरपूर विकासाची कामं आपण आणलेली आहेत आणि या विकासाच्या कामाच्या जोरावरच आपण भारतीय जनता पार्टी आज या ठिकाणी जास्त वाढलेली आहे. आणि म्हणून सरपंचांनी आणि उपसरपंचांनी आणि त्यांच्या सर्व कार्यकारी सदस्यांनी आपल्या गावावर जास्तीत जास्त लक्ष देऊन आपला पक्ष जास्तीत जास्त वाढवावा अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण उपसरपंच असो किंवा सरपंच असलो, पण गावातील प्रत्येक माणूस हा सदस्य किंवा कार्यकर्ता आहे, त्याच्या जोरावर आपण या निवडणुका सर्व जिंकत असतो. आणि म्हणून गावातील लोकांनासुद्धा आपण एकत्र घेऊन त्यांच्या सल्ल्यानं आपण कुठलंही काम करावं अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.